माझे भाजपचे जिल्हाध्यक्ष आपल्या शरदचंद्र पवार गटात प्रवेश करत आहेत अशी बातमी समोर आलेली. तुमच्या उपस्थित 15 तारखेला बैठक झाली, चर्चा झाली, सगळी संघटनेची काम करायचं मान्य केलं. आम्हाला त्याचा आनंद आहे. दोनदा ते जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष होते आणि ते आज सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी आम्हाला सगळ्यांसोबत काम करायला तयार होतात, त्याचा आनंद आहे. जळून तालुक्यामध्ये ऊसाची शेती ही अत्यंत महत्त्वाची शेती आणि विमा खातच हा कारखानांसाठी काही प्रश्न ते आलेले होते. आता तिथे नवीन व्यवस्थापन वगैरे आलेला आणि तो कारखाना संकटातून बाहेर निघेल असं एक चित्र दिसत आहे. नवीन लोक जे आमच्या खात्यामध्ये येत आहेत त्यांचं स्वागत आहे, पण त्या साखर कारखान्याच्या राजकारणात काही अधिक इंटरेस्ट घेण्याच्या संबंधीची भूमिका आम्ही काही त्या ठिकाणी करणार नाही. आम्हाला तो कारखाना चालला पाहिजे, शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे आणि त्याला चांगली किंमत मिळाली पाहिजे हा दृष्टिकोन ठेवून जे कोणी फारशात येतात त्या सगळ्यांचं स्वागत आहे. साहेब, आज आपल्या महत्त्वपूर्ण दोन भेटी झाल्या. म्हणजे गेल्या अनेक वर्षा पासून आपण काकडे कुटुंबियांच्या म्हणजे सांत्वनपर भेट दिली आणि दुसरी भेट साहेब आपले वर्गमित्र असणारे भाजपचे नेते आहेत आता चंद्रराव तावरे यांची आपण आज भेट घेतली आणि बंद दारात चर्चा झालेली आहे, त्यामुळे राजकीय खळबळ उडालेली आहे. कसं बघताय? एकच उदाहरण द्यायचं झालं की सुफियाचं लग्न 12 वर्षीमध्ये झालं. त्या लग्नाला 1000 लोक होते आणि त्या लग्नाची पाहुण्यांची समज व्यवस्था करायला जे आमचे सरकारी अतिशय उपलब्ध होते त्याच्यात चंद्रराव होते. हा गजराव होता. नंतरच्या काळामध्ये त्यांनी काही राजकीय भूमिका स्वीकारली, तो त्यांचा अधिकार आहे, पण व्यक्तिगत सरोकार दोन्ही बाजूने आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो. इथं राजकारण नाही. काकडे कुटुंबियांची भेट घेतली साहेब, 55 वर्षानंतर आपण त्या ठिकाणी गेला असं आम्हाला कळतंय. असं नाही, 55 वर्षाच्या आधी मी गेलो नव्हतो. असे त्यांच्या कुटुंबामध्ये एक दुःखद घटना घडली म्हणून त्या ठिकाणी मी केलं होतो. याच्या आधी त्या कुटुंबाचे मुहूर्त वर्षानंतर जे प्रमुख होते गावाला ते गेले, त्यानंतरसुद्धा मी त्यांच्या घरी गेलो होतो. हे एक सभ्यताने सुसंस्कृत करण्याचं लक्षण आहे. आपल्या परिसरांचे काही महत्त्वाची कामगिरी करणारं एखादं व्यक्तिगत त्याला आपण मुक्तो तर कुटुंबाचं सांत्वन ही त्याच्या भाषेविषयी भावना आहे, दुसरं काही नाही.